नमस्कार. आज आपण करणार आहोत साबुदाण्याची खिचडी. त्यासाठी लागणारे साहित्य: तूप, साबुदाणा, किसून घेतलेला बटाटा, मीठ, जिरं, शेंगदाण्याचा कूट, बारीक चिरलेली हिरवी मिरची. साबुदाण्याच्या खिचडीसाठी आपण कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये मी आता 2 ते 3 चमचे तूप टाकून घेणार आहे. तूप गरम झालं की आपण त्याच्यामध्ये फोडणीसाठी जिरे, मिरच्या टाकून घेणार आहोत. आपलं तूप हे गरम झालं आहे. आता मी त्याच्यामध्ये जिरे, हिरवी मिरची, टाकून घेतलेली आहे. आपलं जिरं हे लाल झालेलं आहे. जिथे मी जो बटाट्याचा किस घेतलेला होता तो आता याच्यामध्ये टाकणार आहे परतवण्यासाठी. आता बटाट्याचा किस मिरच्यांमध्ये चांगला आपण हलवून घेणार आहोत. आपण आता 2 मिनिटांसाठी याच्यावर मी आता झाकण ठेवणार आहे. म्हणजे तो बटाटा किसून घेतलेला आहे तो कच्चा राहणार नाही. 2 मिनिटांसाठी आपण याच्यावर झाकण ठेवलेलं आहे. आता हा जो भिजवलेला साबुदाणा आहे तो मी आता एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. त्याच्यामध्ये दाण्याचा कूट मिक्स करून घेणार आहे. साबुदाणा हा मी आता मोठ्या भांड्यात काढला आहे. त्याच्यामध्ये मी दाण्याचा कूट जो घेतला होता तो याच्यामध्ये चांगला मिक्स करून घेणार आहे. शेंगदाण्याचा कूट मी याच्यामध्ये चांगला मिक्स करून घेतलेला आहे. आता हा साबुदाणा कढईमध्ये आपण टाकून घेऊ. आणि त्याला चांगल्या प्रकारे हलवून घेऊ. साबुदाणा हा आपण चांगल्या प्रकारे हलवून घेऊ. छान असा मोकळा झालेला आहे हा साबुदाणा. आता आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. दोन ते 3 मिनिटं मी आता याच्यावर झाकण ठेवणार आहे. आता आपण हे झाकण काढून घेऊ. छान अशी वाफ आलेली आहे या साबुदाण्याच्या खिचडीला. आपण पाहू शकता छान असा मोकळी झालेली आहे. आता आपण ही एका प्लेटमध्ये काढून घेऊ.
आपली साबुदाण्याची खिचडी तयार आहे. रेसिपी आवडल्यास अवश्य करून पहा. सोनल रेसिपीज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.